नगरातील अतिशय पवित्र तीर्थस्थान बौद्ध धर्माची विरासत कानेरी गुंफा या ठिकाणी येत्या 19 डिसेंबर 2021ला सकाळी 10 ते संध्याकाळी 5 पर्यंत बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे। या परिषदेच्या माध्यमातून बुद्ध लेण्याचं संवर्धन व्हावं, बुद्ध लेण्या सुरक्षित राहाव्यात आणि त्याचबरोबर बौद्ध धर्माचा इतिहास सर्वांना कळावा ह्या प्रमुख उद्देश लक्षात ठेवून ह्या धम्म परिषदेमध्ये जे काही उपासक उपासिका येणार आहेत त्यांना बौद्ध धर्मासंदर्भात विशेष माहिती देण्यात येईल आणि कानेरी गुंफा ही कोणी निर्माण केली, कोणत्या राजाने निर्माण केली, तिथे भिक्षू वास्तव्य करत होते, त्या भिक्षूंना ती दान करण्यात आलेली आहे। हा इतिहास पत्रकारांनासुद्धा माहीत नाही, जनतेलासुद्धा माहीत नाही, नागरिकांनासुद्धा माहिती नाही। इत्थंभूत माहिती सर्वांना व्हावी आणि जो काही खरा इतिहास कानेरी गुंफा हे सर्वांना कळावा आणि त्याचबरोबर जे त्याचं नष्ट झालेलं गतवैभव आहे ते पुन्हा परत त्यांना मिळावं या भावनेतून या उद्देशातून बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि भिक्खू संघ मुंबईच्या वतीने गेल्या 24 वर्षापासून त्या धम्म परिषदेचं आयोजन केले जाते। यावर्षीसुद्धा ही 25वी धम्म परिषद होत आहे। हे जनतेला सर्वांना कळावं याकरिता आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली। माझ्या समवेत दलाई लामांचे महाराष्ट्राचे प्रमुख शिष्य भंते लामाजी हे सुद्धा उपस्थित आहेत। त्याचबरोबर बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे मुंबईचे अध्यक्ष, धम्म परिषदेचे प्रमुख धम्म अतिथी माननीय नाना भिसे सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि धम्म परिषदेची माहिती आपल्या सर्वांना व्हावी याकरिता आजची ही प्रेस या ठिकाणी आयोजित केली। थँक्यू।